नमस्कार मित्रांनो, मी अमित कडगावकर भारत भ्रमंतीमध्ये आपले स्वागत आहे. औरंगाबाद हे महाराष्ट्र राज्यातील एक महत्त्वाचे औद्योगिक व ऐतिहासिक शहर. औरंगाबाद हे नाव औरंगजेब या मुघल सम्राटाच्या नावावरून त्याच्या मृत्यूनंतर ठेवले गेले. आता आपण बघूया औरंगाबाद मधील काही मुख्य आकर्षणे. नंबर एक, दौलताबाद किल्ला. महाराष्ट्राच्या 7 आश्चर्यांपैकी दौलताबाद किल्ला हे एक आश्चर्य ठरले आहे. मध्ययुगीन काळातील एक अभेद्य किल्ला म्हणून दौलताबाद किल्ला प्रसिद्ध आहे. आज पण बऱ्यापैकी सुस्थितीत असलेल्या मोजक्या किल्ल्यांपैकी हा एक. नंबर दोन, बीबी का मकबरा. बीबी का मकबरा या सन्मानाने दक्कनचा ताजमहल म्हणतात. बीबी का मकबरा हा मुघल सम्राट औरंगजेबाचा मुलगा आजम शाह याने आपली आई राबिया-उद-दौरानी हिच्या स्मरणार्थ बांधलेला मकबरा आहे. नंबर तीन, एलोरा केव्स. वेरूळची लेणी किंवा एलोरा केव्स या औरंगाबाद शहरापासून 30 किलोमीटर अंतरावर आहेत. 150 ते 200 वर्ष 6 ते 7 पिढ्यातील कलाकारांनी साकारलेल्या या केव्स नक्की बघा. नंबर चार, कृष्णेश्वर मंदिर. कृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर असून ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे. नंबर पाच, पानचक्की. पाण्याच्या दाबाचा वापर करून दगडी जाते फिरवण्याची कल्पना आजच्या काळात कुणाच्या डोक्यातही येणार नाही. मात्र सुमारे 400 वर्षांपूर्वी हेच तंत्र वापरून दळण दळले जात होते. हे ठिकाण आहे पानचक्की, औरंगाबाद मधील महत्वाच्या ऐतिहासिक ठिकाणांपैकी एक ठिकाण. नंबर सहा, सिद्धार्थ गार्डन अँड झू. औरंगाबाद शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या या गार्डन अँड झूला नक्की भेट द्या. वाघ, हरिण, मोर तसेच सर्पालयातील विविध साप बघण्याची संधी आपल्याला सिद्धार्थ गार्डन अँड झू मध्ये मिळते. नंबर सात, औरंगजेब टोम्ब. औरंगजेबाने जवळपास 50 वर्षाहून अधिक वर्ष शासन केले. औरंगजेबाच्या शेवटच्या इच्छेप्रमाणे ही कबर मोकळ्या आकाशाखाली अगदी साध्या पद्धतीने बनवण्यात आली आहे. नंबर आठ, भद्रा मारुती मंदिर. भद्रा मारुती या ठिकाणी हनुमानाची निद्रिस्त अवस्थेतील भव्य मूर्ती आहे. अशा प्रकारची निद्रिस्त मारुतीची मूर्ती भारतात केवळ 3 ठिकाणी आहे. त्यातील एक ठिकाण उत्तर प्रदेशातील अलाहाबाद हे असून दुसरे खुलताबाद आहे व तिसरे ठिकाण मध्य प्रदेशातील जामसावळी येथे आहे. नंबर नऊ, हिमरू. औरंगाबादहून एलोराकडे जाताना वाटेत बरेच हिमरू साडीची दुकाने दिसतात. हिमरू हे औरंगाबादचे लोकल प्रोडक्ट. नंबर दहा, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज वास्तू संग्रहालय. छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पित असलेले हे वस्तू संग्रहालय नक्की बघा. आशा आहे तुम्हाला आजची ही औरंगाबादची सफर नक्कीच आवडली असेल. असेच नवनवीन व्हिडिओ भारत भ्रमंतीवर पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.